ये जो बातें होते हैं ये हमारे मुताबिक नहीं होते भाई साहब। आए सबसे पहले तो मैं स्वागत करता हूँ सभी का, सभी आदिवासी भाइयों का। और ये जो हमारी बहुउद्देशीय संस्था है यशोदीप संस्था, इनका भी मैं दिलोजान से स्वागत करता हूँ। त्याच्यानंतर येता इथे नाना पाटेकर वाह वाह, अच्छा है। अरे क्या अच्छा है, यह हिंदू का खून या मुसलमान का? बता इसमें हिंदू का कौन सा, मुसलमान का कौन सा? अरे बनाने वाले ने फर्क नहीं किया, तू कौन होता है फर्क करने वाला? हम सब आदिवासी है। त्याच्यानंतर येता इथे दादा कोंडके। हे आहे तिच्या मायला अगं काय कार्यक्रम झाला बोरीच्या भारीमध्ये, एकदम झकास। वाह, वाह, वाह। मायला तिच्या अगं आपले कलेक्टर भाऊ, योगेश भाऊ हे सुद्धा आले तिथं, त्या मायला जाम भारी कार्यक्रम। त्याच्यानंतर येता इथे मकरंद अनासपुरे। अरे याला काय अर्थ आहे? आदिवासी माणसानं एक घोटमोहाची घेतली की डोकं कसं तडतडलं पाहिजे। असो काही विषय असो ना गड्या, पण हा जो दिवाळीचा फेस्टिवल ठेवलाय तो मात्र एकच नंबर बरं। मला मात्र खूपच आवडलं त्या मायला तिच्या तर। असो काही का विषय असो ना, जातो आता। त्याच्यानंतर सुनील शेट्टी। बाबू भैया इतना अच्छा फेस्टिवल दिवाली का और मुझे नहीं बुलाया। वो भी आदिवासी संस्कृति पे मैं तो जाऊंगा। बाबू भैया समझा दे इसको। वाह वाह वाह। त्याच्यानंतर सनी देओल। ओए ये 2.5 किलो का आदिवासी का हाथ है। ये जब किसी पे पड़ता है ना तो आदमी उठता नहीं, उठ जाता है। ओए बाबूजी मुझे यहाँ पे बुलाया है, देख लूंगा सभी को, मुंडी मुरड़ दूंगा। ओए जाता हूँ मैं अभी, देख लूंगा सबको एक एक को। त्याच्यानंतर ऋतिक रोशन। आला वाह, मैं बोरी से बाहर में गया था, वहां पे बढ़िया कार्यक्रम। वाह वाह वाह, वो भी दिवाली फेस्टिवल का। मेरी तरफ से सभी को दिवाली की हार्दिक शुभकामनाएं। जादू की भी तरफ से, जादू आएगा वो भी आएगा, जरूर आएगा। मैं जाता हूँ अभी, मैं जा रहा हूँ। त्याच्यानंतर अमरीश पुरी। ओए गुलाटी। वाह वाह वाह, इतना अच्छा फेस्टिवल, वो भी पाहूची बारी में। हो गया बहुत खुश हुआ। त्याच्यानंतर निळू फुले। अरे तिच्या मायला 5च मिनिटं, माझ्या मतदारासाठी 5च मिनिटं। ज्या मायला कलेक्टर भाऊ, योगेश भाऊ यांना सांगून द्या 5च मिनिटं। अरे आदिवासी माणसासाठी फक्त 5। अरे आयुष्य पूर्ण नाही आणला। अरे मग त्या मायला धोत्रात घेतो सगळ्यांना, बघून घेतो। या वाड्यावर येतो, वाड्यावर येतो। टाळ्या टाळ्या। त्याच्यानंतर भरत जाधव। नेहमीचा घोटाळा झाला, जायचं असतं भलतीच कडं, जातो भलतीच कडं, गलगले निघाले। आज जाऊन पोचलो पाहूच्या बारी, बघितलं तर कार्यक्रम म्हटलं करूनच जाऊ। आलो तर आता काय, जातो जरा ठिकाणा करून त्या वायला तिच्या हे आहे, मी आता नाही जाणार दुसरीकडे, इथं थांबतो कडे। त्याच्यानंतर सैफ अली खान। ओ वाह, ओ करीना क्या चाल है, क्या ढाल है। वाह, मेरी तरफ से सभी आदिवासी भाइयों को मैं दिवाली की शुभकामनाएं देता हूँ। ओ वाह, बढ़िया कार्यक्रम है। वाह, फैंटास्टिक, दिस इज फैंटास्टिक यार। त्याच्यानंतर आमिर खान। अबे ओ साले शंकर, अबे क्या बात कर रहे हैं? हाँ, मेरी तरफ से दिवाली की हार्दिक शुभकामनाएं। अबे साले शंकर कुछ बोल यार, तू भी बोल कुछ भी बोल। चलिए चलता हूँ मैं अभी। त्याच्यानंतर अल्लू अर्जुन, जो आता पुष्पा मूवी आला होता त्याचा।
कितना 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 पैसा दिया रे तू उसको? 1000 रुपया। ये डेकोरेशन का कितना होगा रे? अपन भी करेगा ऐसा फेस्टिवल, अपन भी करेगा, वो भी आदिवासी भाइयों के लिए। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? भाई रे मैं झुकेगा नहीं साला, मैं भी रखूंगा दिवाली फेस्टिवल में। चलिए चलता हूँ। त्याच्यानंतर राज ठाकरे साहेब. झालं सगळ्यांचं बोलून, आता मी बोलू. वाह वाह. आज जो दिवाळीचा कार्यक्रम ठेवलाय तुमच्या गावामध्ये, असे कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये ठेवत जा, आणि ते पण आदिवासी आहे म्हणून. आणि आदिवासी सांगायला लाज कुठली? आपण आदिवासी आहोत. आपण आदिवासी असल्याचा माज असला पाहिजे स्वतःमध्ये. मी सांगतच होतो आधीपासून, आपला आदिवासी माणूस हा एकदा खूप पुढे जाईल आणि जाईलच. अजूनही आपल्यात काही कलाकार होतच राहतील. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय आदिवासी. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी. भाइयों और बहनों, मेरे सभी आदिवासी भाइयों, ये जो बोरीची बारी गांव है, इतने सारे लोग प्रजा देखकर मैं तो हैरान हो गया. कलेक्टर साहेब, योगेश भाऊ भरसट साहेब आणि आपले गोव्याचे घनश्याम माले साहेब, इन्होंने यहाँ पे मुझे इनवाइट किया. मुझे बड़ी खुशी हो रही है. तो सभी को दिवाली की ये जो आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम रखा है, इनकी मैं शुभकामनाएं देता हूं. धन्यवाद. त्याच्यानंतर परेश रावल. अरे राजू, अरे साला राजू कुतरा, जैसे भूखा कुत्ता रोटी उठा के लाता है ना, वैसे उठा के लेके आ रहे. अरे देवा, मेरे को दिखाई नहीं दे रहा है. इधर कौन सा कार्यक्रम? अरे आदिवासी कार्यक्रम. ए राजू, चल रे उधर चलता, मेरा धोती किधर है? ए राजू.